फिल्म इंडस्ट्रीमध्ये मराठी चित्रपटांनी सध्या आपली वेगळी ओळख निर्माण करून मराठी भाषेचे महत्त्व राज्यातच नाही तर देशस्तरावर उमटवले आहे. असाच एक चित्रपट घेऊन येत आहेत नागपूरचे निर्माते सचिन घोडे. रायबा इमानदार या चित्रपटाचे नाव असून याचे दिग्दर्शन सईद अख्तर यांनी केले आहे. या चित्रपटाची खासियत म्हणजे याचे कलाकार आहेत सुप्रसिद्ध विलन म्हणून ओळखले जाणारे दीपक शिर्के आणि सहसा विनोदी चित्रपटांमध्ये झळकणारे संजय खापरे आता एक राजकीय भूमिकेत बघायला मिळणार आहेत. बघूया आमचे प्रतिनिधी सम्राट गोटेकर यांनी कलाकार संजय खापरे आणि निर्माते यांच्यासोबत केलेली खास बातचीत. गेले 10 दिवस मी ह्या चित्रपटाचं शूटिंग करतो ज्याचं नाव आहे रायबा इमानदार. तो श्री श्री फिल्म्स यांनी हा प्रोड्यूस केलेला आहे आणि याचे निर्माते आहेत सचिन घोडे सर आणि याचे दिग्दर्शक आहेत सईद अख्तर. आणि या चित्रपटामध्ये एका सामान्य कार्यकर्त्याची भूमिका मी करतो आहे ज्याचं नाव आहे रायबा इमानदार. जो रायबा अगदी प्रामाणिकपणे आज आपण बघत असतो की राजकारणी लोक कसे कशा पद्धतीनं आपल्या कार्यकर्त्यांशी वागतात, पण नेमकं याच्यामध्ये त्या कार्यकर्त्याच्या घरात त्याच्या कुटुंबाला काय भोगावं लागतं, सहन करावं लागतं, त्यांचं एकंदर जीवनशैली ज्या पद्धतीनं घडत असते, बदल त्याच्यात होत असतो आणि कार्यकर्त्यांच्यावर जी काही संकट कोसळतात अशा वेळेला त्यांच्यावर ज्यांचा वरदहस्त असतो असं ज्या कार्यकर्त्यांना वाटत असतं की आपल्या पक्षश्रेष्ठींचा आणि यांचं वगैरे असावा, पण तसं दुरापस्त असतं आणि घडत नसतं. त्यामुळे सामान्य कार्यकर्त्याची जे ज्याला भोगावं लागतं अशी या चित्रपटाच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि या चित्रपटामध्ये माझ्याबरोबरीला दीपक शिर्के, प्रणाली राऊत काम करते, ज्युनियर मकरनासुद्धा आहे त्याच्यामध्ये. मला असं वाटतं की एक इथल्या स्थानिक कलावंत मंडळींना खूप त्यांनी स्कोप दिला आहे आणि खूप चांगली कलावंत मंडळी ते आहेत. या चित्रपटाच्या माध्यमातून एक सामान्य माणसाला काय भोगावं लागतं एका राजकारणात पडल्यानंतर ते दाखवण्याचा प्रयत्न सचिनजींनी केला आहे. आणि अतिशय म्हणजे त्यांच्या जवळची कथा आहे, त्यांनी त्यातून ते गेलेले आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की इट्स अ रिअल स्टोरी रायबा इमानदारच्या निमित्तानं आपल्या समोर येते. आमचे निर्माते सचिन घोडे सर आता याविषयी सांगते. नमस्कार, मी सचिन घोडे. आता सरांनी सांगितल्याप्रमाणे एक वेता आहे रायबा इमानदार आणि ते वेता एक सामान्य कुटुंबामध्ये काय भोगावं लागतं, त्या कुटुंबाचा काय हालअपेष्टा होतात या माध्यमातून आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझं सौभाग्य आहे की या मराठी फिल्म करता मला संजय खापरेसारखे अभिनेता मिळालेले आहे, दीपक शिर्के सरांसारखे मला एक मोठे अभिनेता मला मिळालेलं आहे, त्यांचं नाव अख्ख्या भारतात गाजलं जातं. त्याचप्रमाणे ज्युनियर मकरंद अनासपुरेसुद्धा आमच्या या पिक्चरमध्ये त्यांना आम्ही कास्ट केलेलं आहे. प्रणाली राऊत आहे जे उत्कृष्ट अभिनेते नागपूरचे आहे. आम्ही नागपूरच्या विदर्भातल्या कलाकाराला याच्यात जास्त वाव दिलेला आहे आणि एक उत्कृष्ट पिक्चर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि ते आज पांढरकवडा गावामध्ये ते शूट होत आहे, याचा मला अतिशय आनंद होत आहे आणि नक्कीच हा पिक्चर आम्ही पूर्ण करू अशी आशा व्यक्त करतो. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं ना म्हणजे नागपूरमध्ये शूट करत असल्यामुळे आता जसं पांढरकवडा गाव आहे, आता बाजूचा पूर्ण त्या बहादुरा गावामध्ये आम्ही गेलो होतो. खूप अशी आजूबाजूची गावं आहेत आणि खूप दुर्मिळ लोकेशन आपल्याला याच्या चित्रपटाच्या माध्यमातून बघायला मिळेल. म्हणजे आजवर नागपूरमध्ये चित्रित झालेल्या कुठल्याही चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळालं नाही आहे. आणि साध्या गोष्टीसुद्धा यांनी इतकं उत्कृष्टरित्या या चित्रपटातून मांडल्या आहेत, त्यामुळे मला असं वाटतं हा सिनेमा जे साधं असतं ते सोपं असतं ते फार कठीण असतं ते मांडणं, ते ह्या चित्रपटाच्या माध्यमातून मांडलं जाणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं हा सिनेमा नक्कीच प्रेक्षकांच्या मनाला टच करेल. सर, एक प्रश्न होता, सईद अख्तर जे सर डायरेक्टर आहे या पिक्चरचे, तर नागपुरात असं मानलं जातं की ते आर्टिस्ट लोकांचे खूप टाईम वाचवतात आणि प्रोड्युसरचे पण खूप पैसे वाचवतात, तर याबद्दल काय सांगाल तुम्ही? नाही, त्या माणसाबद्दल मी एवढंच म्हणेन, त्यांना सिनेमा कळलेला आहे. फार कमी लोक असतात ज्यांना कंटेंट कळतो, सिनेमाची कथा कळते, असा तो दिग्दर्शक व्यक्ती आहे. आणि त्यांच्या एक म्हणतो ना कामाला एक वेगळा स्पीड आहे जे फार दुर्मिळ असतं, की नाहीतर सिनेमा म्हटला की थोडंसं तब्येतीत निवांतपणे केला जातो, यांनी निवांत केलं आहे. पण हे हसत खेळत शूटिंग करत असताना देखील कामाचा स्पीड त्यांचा जो आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि त्यातूनसुद्धा एक क्वालिटी मेंटेन केली आहे त्यांनी. असंच उगाच नाही की फक्त त्यांनी घाईघाईत सिनेमे सीन्स उरकले आहेत, सिनेमा उरकला असा नाही. सिनेमा बघताना तुमच्या लक्षात येईल की अगदी व्यवस्थित
तब्येतीत सीन घेत आहेत पण तरी पण त्या सीनला एक वेगळा स्पीड आहे आणि त्याला एक पेस ठेवला आहे त्यांनी. आणि नागपूरचं काय एक्सपिरियन्स होतं सर, पहिल्यांदा तुम्ही आले का काय? नाही, नागपूरला याच्या आधी एका सिनेमाच्या निमित्तानं आलो होतो, पण त्यावेळेला जेवढा मी नागपूरकरांमध्ये जेवढा मिक्स झालो नव्हतो किंवा जेल झालो नव्हतो, तर या चित्रपटाच्या निमित्तानं ना म्हणजे फिल्म तर आम्ही केलीच, तर पण त्याचबरोबर एक चांगली माणसं मिळाली, चांगल्या व्यक्ती मिळाल्या, जे आपल्या ह्या चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये असं जनरली होतं की माणसं कामाशी काम ठेवतात, काम झालं की विसरतात, पण इथे तसं नाही. इथे कामं म्हणजे आम्ही काम करणारी माणसं आहेत या चित्रपटाच्या निमित्तानं, म्हणजे निर्माते सचिन सर असतील, सईद अख्तर सर असतील, पुन्हा ह्या सगळ्या प्रोडक्शन सांभाळणाऱ्या आमच्या प्रीती मॅडम आहेत, सचिन सरांच्या मिसेस आहेत, एकंदर ह्या सिनेमात ना अख्खं कुटुंब, अख्खा त्यांचा स्टाफ, आता ते निस्वार्थ फाउंडेशन सेवा त्यांचं जे संस्था आहे, ते अनेक वर्ष सामाजिक कार्य करत आहेत, त्याच्यामुळे ना ह्या सिनेमाला आहे ना पैसा किती लागला आहे, मेहनत तर सगळेच करत असतात, पण त्या पलीकडे प्रामाणिक प्रयत्न लागतात, ते प्रामाणिक प्रयत्न या सिनेमाच्या निमित्तानं मला असे दिसत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हा सिनेमा माझ्या दृष्टीकोनातून, माझ्या आयुष्यात जेवढे मी सिनेमे केले त्यातला हा एक वेगळा सिनेमा ठरणार आहे, राय वा इमानदार. सर, तुमचं काय अनुभव आहे सर सईद सरांसोबत, जुनी ओळखी आणि सईदजी आणि माझं नातं मागे 10 वर्षापासून आहे. अप्रतिम असा व्यक्ती जे माझा मित्रासारखा आहे, मोठ्या भावा मोठ्या भावाप्रमाणे आहे, आणि एक डायरेक्टर म्हणून तो एक वेगळी भूमिका करत आहे, आणि मला त्याचा खूप अभिमान वाटतो आहे की तू माझ्या पिक्चरला मी त्यांना कास्ट केलेला आहे, आणि उत्कृष्ट पद्धतीने ते पिक्चर हसता हसता खेळवत आहे, आणि त्याकरता संजय सरांना किंवा कुठले पूर्ण संपूर्ण आमची टीम, ह्या टीमला सगळ्यांना घेऊन ते करत अप्रतिम असं शूट करत आहे, मला त्यांचा खूप मनापासून अभिमान वाटतो आणि कौतुकसुद्धा आहे की माझा मला फिल्म करता डायरेक्टर म्हणून सईद सर जे माझ्या फिल्म करत मला माझ्या फिल्मसाठी ते मी त्याला डायरेक्टर म्हणून त्याला घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मला असं वाटतं योग्य टीम मिळण्याची असेल, ती भट्टी जमण्याची म्हणतो आपण ज्याला, ती भट्टी इथे करेक्ट जमलेली, माणसं करेक्ट मिळाली प्रत्येक डिपार्टमेंटची. मी आता येता येता कारमधून येता येता आम्ही गाणीसुद्धा ऐकली, लावणी उत्तम केलेली आहे सरांनी, सर लिहिली आहे, हे मल्टी टॅलेंटेड म्हणतो ना तसं प्रकार आहे, जसं निर्माता नाही आता माझ्यावर त्यांनी एका मोंटाजीच्या सीनमध्ये एक शॉर्ट पण दिला, त्याच्यामुळे ॲक्टिंग प्रोडक्शन फिल्म प्रोड्युसर म्हणून पण काम करत, संगीतकार गीतकार म्हणून काम करत, त्यामुळे वेगवेगळ्या सगळ्या ह्या फिल्मचे डिपार्टमेंट्स आहेत त्यांनी अगदी उत्कृष्टरित्या हाताळले आहेत असं मला वाटतं. सर, आमच्या न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांसाठी काहीतरी? मला असं वाटतं की ना ह्या कोविडच्या काळामध्ये मीडियाने खूप मोठं काम केलेलं आहे, आणि त्या 2 वर्षामध्ये मीडियालासुद्धा काही इंटरटेनमेंटची ज्या काही गोष्टी आहेत त्या दाखवता आल्या नाहीत, कारण काय इतकं कोविड पेशंट्स आणि कोविडमुळे वातावरण सगळं झालं होतं. पण बरं वाटतं की नागपूरमध्ये येऊन आमच्या ह्या VKB न्यूज चॅनलनी आमच्या या फिल्मची दखल घेतली आणि आवर्जून येऊन फिल्मच्या प्रमोशन्सच्या दृष्टिकोनातून काहीतरी आम्हाला हातभार लावण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल VKB न्यूज चॅनलला, आमच्या श्री श्री फिल्म्सच्या वतीनं, आमचे निर्माते सचिन सर घोडे साहेब यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या संपूर्ण एंटायर टीमच्या वतीनं मी खूप खूप सारे शुभेच्छा देतो. नमस्कार, मी ज्युनियर मकरंद अणासपुरे. सचिन घोडे सरांनी मला असं वाटतं की मला चान्स दिला असं वाटतं मला, आणि स्वतःला खूप मी भाग्यवान समजतो की अशा सरांसोबत काम करायला, त्याबरोबर खूप अभिमान वाटतो की स्थानिक कलाकार घेऊन ज्या व्यक्तीने यशाचे शिखर गाठायचा प्रयत्न केलेला आहे, तर नक्कीच त्यामध्ये सचिनजींना यश मिळेलच, आमच्या सर्वांची शुभेच्छा आहे त्यांच्या पाठीशी. आणि स्थानिक कलाकारांना घेऊन जो माणूस एवढं मोठं काम करतो, तर सरांनी जी माणसं कमवलेली आहेत ती अतिशय प्रामाणिक आहे, त्यांची टीम संपूर्ण, आणि माझ्यासोबत म्हणजे माझं भाग्य समजतो की एवढं दिग्गज अभिनेत्यांसोबत काम करायला मिळालं, ते फार माझं भाग्य समजतो मी. आणि त्याचबरोबर सरांचे जे परिवार आहे अतिशय प्रेमळ जिव्हाळ्याचे, त्यामध्ये सगळ्यांनी अगदी त्या स्क्रिप्टला अगदी न्याय दिलेला आहे, आणि सचिनजींचं कार्य जे आहे निस्वार्थ फाउंडेशनच्या माध्यमातून अगदी म्हणजे ते म्हणजे त्यांच्या रक्तातच भिंजलेलं आहे, आणि अतिशय त्यांचा जिव्हाळा आहे, गावकरीसुद्धा त्यांच्यावरती अतूट प्रेम करतात, त्यामुळे हा सिनेमाला खूप मजा येणार आहे. नागपूरच्या म्हणजे एकंदरीत म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही नागपूरला आले, तर काय वाटतंय तुम्हाला प्रोडक्शनसोबत काम करणे, डायरेक्टरसोबत सईद सरांसोबत काम करणे? सईद सरांचं सोबत मुळात इतका प्रेमळ आहे की नाही कळलं तर समजून सांगतात,
आणि खूप करून घेतात, त्यांच्यामध्ये ती पावर आहे, ते दैवशक्ती आहे त्यांना की एखाद्या माणसाला जर थोडा काही अडथळा येत असेल तर ते करून घेतात त्यांच्याकडनं आणि बेस्ट करतात. मला तरी असं एक्सपिरियन्स कसं होत असेल नाही. आणि मी एक स्टेज कलाकार होतो तर त्या माध्यमातून आता एवढे दिग्गज कलावंत आहे, अभिनेते आहेत, संजय खापरेजी असतील आणि त्याचबरोबर मोठे एक नाव आहे, आभाडा एवढं नाव आहे की दीपक शिर्के सर आहेत, हे खूप मोठं आभाळा एवढं नाव आहे. तर मला एक रोल मिळाला तर तो मी माझं भाग्य समजतो आणि खूप आनंद येतो आहे. फिल्म करताना, शूटिंग करताना हसत खेळत सगळं होतं आहे आणि करतायत, मस्त मजा येते. आणि त्याचबरोबर प्रीती मॅम आहेत, त्यांची संपूर्ण टीम आहे, तर ती सगळं अगदी हसत खेळत होतो आहे मस्त आणि मजा येते, खूप मजा येते सिनेमा करायला, शूट करायला. आणि व्ही के बी न्यूज चॅनलला आमच्या खूप शुभेच्छा. मी ज्युनियर मकरंद राणा सुरे, नमस्कार.